तो कैसे तो आओ क्या अपने कान में ईयरफोन्स डाल लो, डाल भी बहुत तेज हो रहा है। काय शेट बरं चाललंय ना। तर ऐका एक शायरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। काय जिथं विषय गंभीर तिथं आपला भाऊ खंबीर लावा टाकतात। मग बघा डेमो लवकर विषय हार्ड मध्ये लगेच आपण ट्युटरला सुरुवात करूया। ओके तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या भावाच्या चॅनल एका विषयावर व्हिडिओमध्ये। काय तर मग हा व्हिडिओ एकदम कडक झाला, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या सगळ्या स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बनवायला शिकलेलो काय विषय म्हणजे अडचण येणार आहे कुठलीच, आणि अडचण आली तर आपलं इंस्टाग्राम आहेच, लगेच मेसेज करा, लगेच उत्तर देतो काय विषय नाही। ओके पहिली गोष्ट टेन्शन घ्यायचं नाही, तुमचा भावा विषय संपलाच की मग काय। तर मग खतरनाक व्हिडिओ आहे, लगेच मग चालू करतो व्हिडिओ बनवायला, बाकी काय विषय नाही। चला मग स्टार्ट करून लगेच विषय हार्ड करू। ओके तर मित्रांनो अशा प्रकारे व्हिडिओ एडिट करण्यासाठी पहिला तर आपलं डाटा चालू करून घ्यावं काय विषय नाही। डाटा चालू केल्यावर तर प्ले स्टोअरला ओपन करून घ्यायचं काय विषय नाही। तर तुम्हाला सर्च काय करायचं MAST विषय संपला हो, तर MAST सर्च करायचं, मास्ट सर्च विषय हार्ड करायचा। सर्च केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारचं ॲप आहे काय विषय नाही। हा सिम्पलमध्ये तुम्ही पहिला डाउनलोड करून घ्या। ओके ह्याला डाउनलोड केल्यावर विषय काय करायचं, त्याला ओपन करून घ्यायचं हो काय विषय नाही। म्हणजे ह्याला डाउनलोड केल्यावर बघू शकता काय अशा प्रकारे दिसेल काय विषय नाही, अशा प्रकारे दिसेल काय। ओके त्याला जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल काय विषय नाही, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डाउनलोड करा। ओके त्याला डाउनलोड केलं सिम्पलमध्ये ओपन करून घ्यायचं काय विषय नाही। त्याला ओपन करून घेतल्यानंतर विषय काय करायचं मला सिम्पलमध्ये काय अशा प्रकारे इंटरफेस येईल काय विषय नाही। तर इथं आता तुम्हाला बघू शकता इथं म्हणजे खूप सारे पहिला तर तुमचा डाटा चालू करा म्हणजे सगळे टेम्पलेट दिसतील काय विषय नाही। म्हणजे ट्रेंडिंग इंस्टाग्रामचं टेम्पलेट बघू शकता विषय हार्डमध्ये सगळं तिथं। आता मी एक तर व्हिडिओ बनवून दाखवतो कुठला तर काय विषय नाही। तर आता मग इथं रील्सवर इथं जाऊ आपण, इथं बर्थडे फिरतडे विषय हार्ड आहे सगळा म्हणजे एक नंबर ॲप आहे, आधी सांगतो काय विषय नाही। इथं जरा आपण आता कुठली रील्स बनवायची विषय हार्डमध्ये बघू आधी विषय काय, तर विषय हार्ड आहे जरा म्हणजे इथं रिलोड पण करू शकताय काय विषय नाही। इथं आपण रील्सवर जाऊ, इथे एखादी रील्स हुडकू काय विषय हार्डमध्ये कुठला बनवा व्हिडिओ काय समजा नाही घे विषय। अरे बापरे एक नंबर सगळेच आहे, कुठला बनवू ते पण समजे नाही काय विषय नाही। तुम्ही सर्च करून पण इथं बनवू शकताय। तर ग्रामर नाही इथं काय करतो माहिती आहे का, ट्रेंडिंग टेम्पलेट म्हणून सर्च करतो, ट्रेंडिंग टेम्पलेट विषय हार्ड काय स्पेलिंग येत नाही, तर मी सर्च करे ट्रेंडिंग टेम्पलेट्स काय, तर इथं सर्च ह्याच्यावरती क्लिक करायचं। विषय हार्डमध्ये इथं ट्रेंडिंग इंस्टाग्रामचं का आलं तर इथं त्या व्हिडिओ मी एक नंबरचाच बनवतो काय विषय नाही। तर याच्यावर टॅप करा सिम्पली, तिथं तुम्हाला खूप सारे व्हिडिओ आहेत काय नाही, फक्त तुम्हाला विषय काय करायचं तर क्रिएट व्हिडिओ ह्याच्यावर टॅप करायचे काय विषय नाही काय। तर इथं क्रिएट व्हिडिओवरती टॅप करायचे काय विषय नाही। तर विषयावर तुमच्या मोबाईलची गॅलरी ओपन होईल पहिला काय विषय नाही। तर इथं फोटो किती लागतात माहिती आहे का, तर इथं 11 फोटो लागणार आहेत काय विषय नाही। आता इथं फोटो कोणते घेऊ काय विषय नाही, जरा विषय हार्ड आहे काय। तर इथं काय करतो माहिती आहे का, मनोज डेचे फोटो घेतो काय विषय नाही। मनोज डेचे फोटो पण विषय हार्ड आहे, तर इथं क्रॉपचं ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं, आणि इथं क्रॉपच्या ऑप्शनवरती इथं व्यवस्थित इमेज इथं व्यवस्थित सेट करायचं। ओके विषय हार्डमध्ये असा, आणि इथं नुसतं नेक्स्टवरती क्लिक करायचं, मनाने इथं इमेज ॲड होईल काय विषय नाही। म्हणजे क्रॉपवरती क्लिक केलं आपला व्यवस्थित जसा इमेज पाहिजे तसा आपण घेऊ शकतो काय विषय नाही काय। तर क्रॉपवरती सेट करायचं आणि इथं नेक्स्टवरती क्लिक करायचं, ऑटोमॅटिक इथं इमेज ॲड होईल काय विषय नाही। तर तुम्ही इथं असे सगळे इमेज ॲड करायचे हो काय, हे क्रॉप करून हो विषय काय विषय नाही, विषय गंभीरच सगळा आपला। तर क्रॉप करून त्या नसता विषय हार्डमध्ये असं थोडा विषय बरं नेक्स्ट संपला विषय। तर असे तुम्ही सगळे इमेज इथं 11 सेट करून घ्या काय विषय नाही काय। तर मी आता 11च्या 11 फोटो ॲड केलेत काय विषय नाही। तर कन्फर्मवरती क्लिक करायचं आणि विषय संपवायचा हो, लगेच इथे व्हिडिओ लगेच इथे तयार झाला काय विषय नाही। फक्त फोटो ॲड केलं की विषय संपला सगळा, बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओ काय विषय नाही। तर विषय हार्ड आहे सगळा। तर इथं मास्टर नावाचं जर लोगो आहे ते जर तुम्हाला घालवायचं असेल तर गुणवरचं आहे की त्याच्यावरती टॅप करायचं काय विषय नाही। तर वॉच व्हिडिओचं एक ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करायचं आणि व्हिडिओ बघायचा काय 36 सेकंदचा असेल काय विषय नाही, व्हिडिओ बघा काय। तर व्हिडिओ संपलाय काय विषय नाही, गुणवरचं टॅप करा त्याच्यावर आणि इथून बॅग यायचं बघू शकता, लोगो पण गेलेला आहे काय विषय नाही।
ते एक्सपोज बटन आहे त्याच्यावर टॅप करायचं. परत आणि एक जाहिरात येईल, काय विषय नाही. तर एवढी पण 5 सेकंदाची असेल, काय विषय नाही. 5 सेकंदाची आहे, बघू शकताय. 5 सेकंदाची असते, काय विषय नाही. मी पण जरा केलं तर ट्राय, तर 5 सेकंदाची येतो, काय विषय नाही. तर गुणवत्तेच्या चिन्हाच्यावर टॅप करायचं आणि आपला व्हिडिओ इथं एक्सपोर्ट होईल, काय विषय नाही. बघू शकताय खाली इथं बघू शकताय. तर 100% एक्सपोर्ट व्हायची वाट बघायची, काय विषय नाही. आपल्या गॅलरी डायरेक्ट सेव्ह होणार आहे, काय सुद्धा करायचं नाही. तर 100% होत तर विषय हार्ड आहे. 1 नंबर ॲप आहे, तुम्ही पण डाउनलोड करा. 1 नंबर विषय हार्ड आहे. तर जरा खोज विषय हार्ड असते आपली, त्यामुळे ॲप हुडकलं काय विषय नाही. तर तुम्ही डाउनलोड करा, नुसतं फोटो ॲड केलं की विषय हार्ड होते आणि लगेच व्हिडिओ सेव्ह हो. बघू शकता व्हिडिओ हॅज गॅलरीमध्ये सेव्ह झाला, काय विषय नाही. तुम्ही शेअर पण करू शकताय, कुठं करायचं तिथं काय विषय नाही. बघू शकताय तिथं कुठं शेअर करायचं. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा आहे काय, तुम्हाला दाखवतो, काय विषय नाही. प्लेटमध्ये जाऊन बघू शकता. MX प्लेयर जरा विषय हार्ड केलं नाही, डाउनलोड प्लेट आहे माझ्याकडे, काय विषय नाही. बघू शकता. तर अशा प्रकारे व्हिडिओ झाला आहे. मला पहिल्यापासून दाखवतो, काय विषय नाही. तुम्हाला माझ्या आवाजामुळे ऐकू आलं नसेल तर बघा विषय हार्डमध्ये इथं. इथं काही ॲड केलं तर फक्त इमेजेस ॲड केलं तर 1 नंबर व्हिडिओ झाला आहे, काय विषय नाही. तर मग करा डाउनलोड ॲप. जातो आता, भेटू पुढच्या एका नवीन खतरा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी यू. ओके हां.